काम पाहिजे त्यांच्या पुढे वरचं हे करू कारण पंचायती लेवल लोक सगळं कष्ट मेहनती सगळे चिंते मेल्या उपरांत तो शांत व्हायचो सगळे टेन्शन नसताना काय नसताना आणि लोकांचे एक तऱ्हेचे हे असतं की आपले कितीतरी पंचायती लोकांनी या वाड्यावर लोकांनी बरे कितीतरी सोय करून एक असं म्हणून मागतात सगळ्यांना गरजेची त्याचो सगळ्यांनी आणि दुसऱ्या गावच्या लोकांनी हे एक्झाम्पल करून सगळ्यांनी उभे राहायचे आणि खरी ना खरी जागा वाद पाहिजे